एमएसटी सीईटी 2020 उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या सीईटी पुढे ढकलल्या उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांचा निर्णय। तर या संदर्भात जे एमएसटी सीईटीचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी आहे त्यांचं लक्ष सीईटी ही वेळेवर होणार की होणार नाही, दिलेली जी काही तारीख आहे त्या तारखेला होणार की होणार नाही याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील एमएसटी सीईटीचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांचं लक्ष हे लागलेलं होतं आणि त्या संदर्भात ही माहिती आलेली आहे। तर उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या सीईटी पुढे ढकलल्या उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांचा निर्णय। मुंबईवरून सदर प्राथमिक माहिती आलेली आहे। राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या उच्च शिक्षण आणि तंत्रशिक्षण विभागाच्या विविध विषयांच्या प्रवेश परीक्षा म्हणजे सीईटी पुढे ढकलण्यात आल्या आहेत अशी माहिती उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी दिली। राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाच्या सीईटी सेल माध्यमातून दरवर्षी उच्च शिक्षण आणि तंत्रशिक्षण विभागाच्या विविध विषयांच्या प्रवेश परीक्षा घेण्यात येतात। सध्या संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात कोविड-19 वाढता प्रादुर्भाव लक्षात घेऊन या सर्व परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या। अंतिम वर्षाची परीक्षा न घेता पदवी इंजिनिअरिंग फार्मसीच्या परीक्षा नाहीत, एटीकेटीचा निर्णय बाकी। उदय सामंत विद्यार्थी आणि पालकांकडून या प्रवेश परीक्षा पुढे ढकलण्याविषयी सातत्याने मागणी होत होती। विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हा निर्णय घेण्यात आला असून या सर्व परीक्षांच्या तारखा नव्याने जाहीर करण्यात येतील असेही सामंत यांनी सांगितले। महाराष्ट्र सीईटीच्या माध्यमातून उच्च व तंत्रशिक्षण विभागांशी संबंधित विविध व्यावसायिक विषयांच्या प्रवेश परीक्षा घेण्यात येतात। कोविड-19 वाढता प्रादुर्भाव बघता विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने या सर्व परीक्षा पुढे ढकलण्यात येत आहे। नवीन तारखा भविष्यात सांगण्यात येतील। 2 दिवसांपूर्वी मंत्री उदय सामंत यांनी अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांना परीक्षा द्यायची आहे त्यांनी लिहून द्यावे, त्यांची परीक्षा घेतली जाईल, कोविडची परिस्थिती लक्षात घेऊन या परीक्षा घेता येतील असं सांगितलं होतं। अव्यावसायिक अभ्यासक्रमांची परीक्षा घेतली जाणार नाही, विद्यार्थ्यांना हवी असल्यास ऐच्छिक परीक्षा घेतली जाईल असं त्यांनी नमूद केलं होतं। कोरोनाची परिस्थिती लक्षात घेता व्यावसायिक अभ्यासक्रम इंजिनिअरिंग फार्मसी आदी अंतिम वर्षाच्या परीक्षा घेता येणार नाही यासाठी राज्य सरकार राज्य आपत्कालीन व्यवस्थापन समितीने निर्णय घेतल्याचं त्यांनी सांगितलं होतं।